इंजेक्शन आहेत कुठे? परंतु माझं म्हणणं आहे की फार त्याचा कुणी अतिरेक पण करू नये, कारवाईला घाबरत नाही, त्याच्यामध्ये त्यांनी ते सगळं जमा करायला सांगितलेलं आहे. त्यामुळे आता जरी कोणी आलं ताब्यात घ्यायला तर काय सापडेल? मोके डब्बे आहेत ते घेऊन जायचे, घेऊन जाऊ शकतात. राजकारण होते, तुम्हाला तुम्ही कणकर बोलल्या की तर रेडी शो होतं का खरं? तुम्हाला काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया? मी आता याच्यावर काय आहे, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला, सगळ्यांनीच पाहिला असेल, एवढे व्ह्यूज आले त्याला, त्याच्यामध्ये मी ना उल्लेख केला किती संख्या किती आहे. कुठंही मला व्हिडिओमध्ये माझा दाखवा की मी म्हटलो की एवढे एवढे एक्स वाय झेड अमाऊंट तिथे आलेली आहे, बरोबर. तर हा 10,000 आकडा कोणी काढला, कसा काढला हे मला माहिती नाही, बरोबर. आणि दुसरा मुद्दा असा आहे की मी मूळच याच्यावर राजकारण करू इच्छित नाही. ज्यांनी कोणी टीका केली असेल, माझी बांधिलकी ही माझ्या नगर जिल्ह्याच्या जनतेसोबत आहे. नगर जिल्ह्याला आमदार आहेत, बरोबर. नगर जिल्ह्याला जवळपास आपले 12 आमदार असतील. या एकाही आमदारांनी जर हा प्रश्न उपस्थित केला की नेमकी त्याच्यामध्ये काय होतं आणि ही सगळी फसवेगिरी आणि स्टँडगिरी आहे, तर मी त्यांना उत्तर द्यायला बंधनकारक आहे. पण जिल्ह्याबाहेरच्या कुठल्याही व्यक्तीला मी उत्तर देण्यास बंधनकारक नाही. आणि जिल्ह्यामध्ये देखील जे लोकप्रतिनिधी आहेत, जे जनतेतून निवडून गेलेले आहेत, ज्यांना जनतेने निवडून दिलंय, अपॉइंटेड नाहीत, ज्यांना जनतेने निवडून दिलंय त्यांना मी 100% उत्तर देईन. त्यांनी प्रश्न विचारावा की आम्हाला खासदार विखे पाटलांवर विश्वास नाही, हे सगळं डुप्लिकेटपणा झालेला आहे, त्या बॉक्समध्ये औषधं नव्हतेच किंवा काय, तर आम्ही 100% त्यांना व्यक्तिगत संपर्क करून त्यांना सगळा पुरावा मी देऊ शकेन. पण बाहेरून कोणीतरी इतर माणसांनी टीका करणं हे मला वाटतं संयुक्तिक नाही. आणि हा जनतेचा पिंड आहे, शेवटी कोणी ना कोणीतरी काहीतरी करणार आहे, कोणी पीआयएल दाखल करेल, कोणी फलाना करेल, कोणी डिमकाना करेल. आपल्याकडं कागदपत्री सगळं हे पहा, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून आम्ही नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहोत. 50 वर्षांमध्ये आमच्या कुटुंबाला एकदाही जनतेने साथ सोडलेली नाही. किती पक्ष झाले असतील पण आम्ही जनता आमच्याबरोबर राहिली, हा विश्वास आहे. या विश्वासाला असा कधीही लोकांना माहिती आहे की हे कुटुंब कधीही अशा पद्धतीचं बोगस काम करणार नाही, याच्यात आम्हाला समाधान आहे. मी नगर जिल्ह्याच्या नागरिकांना उत्तर देण्यास बंधनकारक आहे, बाहेरच्या नाही. बस आता ते कोर्टाने पीआयला लागले नाही की अक्षय ते इंजेक्शन जे आहे ते आपण प्रशासन जमा करणार आहे कुठं? इंजेक्शन आहेत कुठे? जे आले ते संपले आणि मग मी व्हिडिओ टाकलाय. मी व्हिडिओमध्येच बोललेलो आहे की आज मी व्हिडिओ 4 दिवसानंतर टाकतोय, जेव्हा मी आणलेला इंजेक्शन साठा मी ऑलरेडी पेशंटला देऊन झालेला आहे. हा, कोणाला दिला याचा पुरावा पाहिजे तर माझ्याकडे कागदपत्र विथ गव्हर्नमेंट रेकॉर्ड आहे. त्यामुळे त्या बाबतीत मला हे पहा, मी तुम्हाला विमानाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल त्याच्यानंतर हे बोललो, मी कारवाईला घाबरत नाही. माझ्यामुळे जेवढे जीव असले त्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहे, त्यामुळे मला कोणालाही घाबरायचं कारण नाही. आम्ही चोर नाही आहोत, ना त्याची ब्लॅक मार्केटिंग झालेली आहे, आणि आमचं उत्पन्नाचं साधन नाही. त्यामुळे आता जरी कोणी आलं ताब्यात घ्यायला तर काय सापडेल? मोके डब्बे आहेत ते घेऊन जायचे, घेऊन जाऊ शकतात.